हाय गाइज, वेलकम टू माय चॅनल काव्या स्किल अँड आर्ट. त्या अगोदर आपल्या आवडत्या चॅनलला म्हणजे काव्या स्किल अँड आर्टला शेअर अँड लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. हे घेतले आहे आपण उत्तप्याचे बॅटर. त्यासाठी आपण अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ 4 तास पाण्यात भिजत घातले होते. ते आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊन त्यात मीठ घातले आहे आणि हे बॅटर आपण आता 4 तास भिजत ठेवणार आहोत. आणखीन त्याच्यानंतर आपले बॅटर तयार होईल. चला तर मग गॅसकडे आपण तवा तापत ठेवलेला आहे. त्याच्यावर घातले आहे 2 चमचे तेल. तेल चांगले गरम झाले की आपण त्याच्यावर घालणार आहोत बॅटर. आता हे बॅटर पूर्ण तव्यावरती छान पसरून घ्यायचे आहे. जर कुठे कमी पडत असेल तर वरतून चमच्याने आपण ते घालून घेणार आहोत. आता आपले बॅटर पूर्णपणे तव्यावरती पसरून झाले आहे. त्याच्यावरती घालणार आहोत आपण चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही ह्याच्यावरती घालू शकता, जसे गाजर, शिमला मिरची, हिरवी मिरची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. नंतर आपण सर्व भाज्या थोड्याशा प्रेस करून घेणार आहोत पिठावरती, म्हणजे ते व्यवस्थित चिटकून बसतील, जास्त गळणार नाहीत. आता आपण हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मध्ये थोडेसे गॅस कमी करायचा आहे, त्याच्यामुळे ते चांगले तव्यावरून सुटेल. हे आता आपण झाकण काढलं आहे. आता आपला उत्तप्पा खालच्या साईडने पूर्णपणे तयार झाला आहे. आता आपण हा उलताण्याने छान उलटून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने पण छान भाजून घ्यायचं आहे. भाज्या पूर्णपणे वाफल्या पाहिजेत. खालच्या बाजूने पण छान उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू छान भाजल्या गेल्या पाहिजेत. तयार होईल आपला उत्तप्पा. हा बघा, तयार झाला आपला 2 मिनिटात हेल्दी उत्तप्पा. हा तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता. सकाळी नाश्त्याला गडबडीमध्ये सहज होऊन जाणारा पदार्थ.